श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. कालपासून थोडीशी उसंत घेतलेल्या पावसाचं कुडाळात पुन्हा एकदा आगमन झालं असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. दरम्यान पुढील काही दिवसांनी पावसाचं प्रमाण हे कमी होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी, तोडामार्ग, कुडाळ, सावंतवाडी या तालुक्यात पावसाची संततधार सुरू आहे. कालपासून थोडीशी उसंत घेतलेल्या पावसाचं कुडाळात पुन्हा एकदा आगमन झालंय. कुडाळात पुन्हा एकदा या पावसाचं आगमन झालं असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. दरम्यान पुढील काही दिवसांनी या पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी, दोडामार्ग, कुडाळ आणि सावंतवाडी या तालुक्यांमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. जिल्ह्यात इतर भागात मात्र ढगाळ वातावरण सुद्धा आहे. कालपासून या पावसानं थोडी उसंत घेतली होती. मात्र कालपासून थोडीशी उसंत घेतलेल्या पावसाचं कुडाळ तालुक्यात पुन्हा एकदा आगमन झालं असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.